नमस्कार, कसे आहात? सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे रोज राजधानीत येणाऱ्या नोकरदार वर्गासाठी. परवरीत सध्या अस्तित्वात असलेल्या महामार्गावर 5200 किलोमीटर लांबीचा 6 पदरी महामार्ग उन्नत पद्धतीने बांधला जाणार आहे. यासाठी ओकोके चौक ते सांगोला तिट्यापर्यंतचा रस्ता 2 वर्षापर्यंत अवजड वाहतुकीला बंद ठेवला जाणार आहे. सपना गार्डनकडे असलेल्या सरकारी जमिनीतून सांगोला रस्त्याला जोडला जाणारा मार्ग महामार्ग म्हणून वापरात आणला जाणार आहे. या 6 पदरी उन्नत मार्गाच्या कामासाठी 474 कोटी 60 लाख रुपये खर्च होणार असून जवळपास 18 कंपन्यांनी या मार्गाचे कंत्राट घेण्यासाठी स्वारस्य दाखवले आहे. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा एक मुख्य घटक असलेल्या इंडियन पॅनोरमा अंतर्गत दाखवल्या जाणाऱ्या 25 फीचर फिल्म्स आणि 20 नॉन फीचर फिल्मची निवड प्रक्रिया पूर्ण झाली असल्याची घोषणा इंडियन पॅनोरमाने केली आहे. यामध्ये एकही कोकणी किंवा मराठी चित्रपटाचा समावेश करण्यात आला नसला तरीही नॉन फीचर फिल्म्समध्ये कोकणीतील सुयश कामत यांच्या सदाबहार हा लघुपट दाखवण्यात येणार आहे. ही गोमंतकीयांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात आलिशान क्रूजवरून पर्यटनासाठी गोव्यात येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाचे भव्य दिव्य स्वागत मुरगाव बंदरात केले जाणार आहे. यासाठी प्रत्येक क्रूज बोटीमागे 1,65,000 रुपये खर्च करण्याची तयारी सरकारने ठेवली आहे. व्यावसायिक पद्धतीने हे स्वागत व्हावे यासाठी एखादी कंपनीच नेमण्याचा विचार त्यांचा चालू आहे. या पर्यटन हंगामातील पहिली बोट मुरगाव बंदरात नोव्हेंबरच्या 11 तारखेला येणार आहे. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.